कुडचडे मंडळ आयोजित कुडचडे मतदारसंघ मर्यादित पुरती घुमट वादन आरती स्पर्धा आम्ही घडोवन हाडपाचो निर्णय घेतले मंडळान निर्णय घेतले आसा तेन्ना आमी कुडचडेच्या मर्यादित पुरती उरतले आनीक आमी ह्या स्पर्धे भितर काही अटी आनी नियम घातले कडेन आसा तशेंच आमी बक्षीस फर्स्ट प्राइज आमी 15,000 दुसरी प्राइज आमी 12,000 तिसरी प्राइज आमी 10,000 आनी चौथी प्राइज आमी 7,000 आनी पांचवें बक्षीस आमी 5,000 दवरले कडेन आसा तशेंच वैयक्तीक बक्षीस उत्कृष्ट घुमट वादन म्हणून आमी 2,000 दवरले कडेन आसा उत्कृष्ट शामेळ वादन 2,000 उत्कृष्ट झांज कासाळे वादन 2,000 आनी उत्कृष्ट आरती गायक म्हणून 2,000 प्राइज दवरला तशेंच ह्या स्पर्धेक जी पथकां सहभाग जातली तांकांय आमी 2,000 म्हणून मानधन दिवपाचो निर्णय घेतले कडेन आसा तेन्ना हांव कुडचडेच्या सगळे तमाम जे आरती कॉम्पिटिशनाक सगळे जे ग्रुप आसात जे सहभाग जातले तांकां विनंती करता की ज्यो प्रवेश पत्रिका ज्यो आसात त्यो आमच्या आमदाराच्या ऑफिसांत दवरले कडेन आसात आनीक ही स्पर्धा 2 ऑक्टोबराक 3:30 वरांचेर नवीन भवनात सुरू जातली तेन्ना हाजो सगळ्यांनी सहभाग जावचे अशी म्हजी विनंती आसा। लास्ट डेट केन्ना एंट्री करपाक? लास्ट डेट 30 तारीख दवरली कडेन लास्ट डेट 30 तारीख। निर्णय रिजल्ट 2 तारखेर जातलो 2 तारखेर जेन्ना कॉम्पिटिशन सोंपतलें तेन्ना जातलो। लिमिट बी कितें एंट्री ना लिमिट म्हळ्यार अशें की काही आमी अटी घातला तातूंत आमी वाचून जालें तुमकां घुमट वादन आरती स्पर्धेक कुडचडे मतदारसंघातील आरती पथका पुरती खुली असतली। आरती पथकात सहभागी होणाऱ्या कलाकारांसाठी वयाची मर्यादा असणार नाही। स्पर्धेत सहभागी होण्यासाठी प्रवेश पत्रिका सादर करताना सोबत प्रत्येक कलाकाराच्या आधार कार्डाची झेरॉक्स प्राप्त जोडणे बंधनकारक असेल। कुडचडे मतदारसंघाबाहेरील कलाकार एखाद्या पथकातून सहभागी झाल्याचे आढळल्यास सदर पथक स्पर्धेतून बाद करण्यात येईल। आरती पथकात कमीत कमी 8 तर जास्तीत जास्त 12 कलाकारांना सहभागी होता येईल। प्रत्येक पथकाला आरती सादर करण्यासाठी कमीत कमी 12 मिनिटे तर जास्तीत जास्त 15 मिनिटे देण्यात येतील। प्रत्येक पथकातून कमीत कमी 4 घुमटे, 1 शामेळ, 1 झांज कासाळे आदी वाद्याचा समावेश असणे आवश्यक असेल। प्रत्येक पथकाला सुखकर्ता दुखकर्ता आरतीने सुरुवात करून त्यानंतर कोणत्याही 2 आरत्या सादर कराव्या लागतील। प्रत्येक पथकाने आवश्यक वाद्ये सोबत आणावी लागतील। प्रवेश पत्रिका आमदार श्री नितेश कापडे यांच्या कुडचडे येथील सर्वोदय हायस्कूल जवळील कार्यालयात 25 सप्टेंबर 20 पासून उपलब्ध असतील। आवश्यक माहितीसाठी प्रवेश पत्रिका 30/9/21 रोजी संध्याकाळी 5 पर्यंत स्वीकारल्या जातील। प्रत्येक माहितीसाठी मुकुंद तसेच योगेश आणि रसिकदास आणि जयकुमार यांच्याशी संपर्क साधावा। आणि मागीचे परीक्षण करताना गायन, ताल, लय, आरतीची निवड, वेशभूषा, सामूहिक आविष्कार या बाबी प्रामुख्याने विचारात घेण्यात येईल। आणि हे जे प्राइज जी दवरलात ते तुमकां आमी नमूद केले कडेन आसा तेन्ना म्हजी विनंती आसा की भारतीय जनता पार्टी कुडचडे मंडळान आयोजित केला मर्यादित आसा कुडचडे कॉन्स्टिट्युएन्सी पुरती तेन्ना सगळे आमचे जे ह्या वाठारांतले जे लोक आसा तांणी सहभागी जावचे अशें हांव विनंती करता। थँक्यू।